पद्मा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण इडलीचा प्रकार बघणार आहोत। तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं, चला तर मग बघूया। इथे मी हे तांदूळ घेतलेले आहेत, 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत। तांदूळ हे कुठलाही घेऊ शकतो आपण, असं ठराविक म्हणून कुठला HMT या कुठला आंबेमोर वगैरे असं घेतल्याने जात, कुठला पण घेऊ शकतो आपण। तर इथे मी 2 वाट्या हे तांदूळ घेतलेला आहे आणि अर्ध्यापेक्षा थोडं कमी उडदाची डाळ घेतलेली आहे। अर्धी वाटी त्यापेक्षा थोडं कमी उडदाची डाळ घेतली आहे। तर आता आपण यांना काय करायचं, सर्वप्रथम धुवून घ्यायचं स्वच्छ आणि 5 तासाकरिता यांना भिजवून ठेवून द्यायचं पाण्यामध्ये। स्वच्छ धुवून भिजवून ठेवून द्यायचं 5 तासापर्यंत। आता आपले 5 तास झालेले आहेत, हे भिजवून ठेवलेले होते, हे छान फुललेले आहे। डाळ तर खूपच छान फुललेली आहे आणि तांदूळ सुद्धा हा। तर आता आपण यांना काय करायचं, फाईन प्युरी करायची, एकदम फाईन याला ग्राइंड करूया। ते एका मिक्सर जारमध्ये आपण यांना दोघांना पण घ्यायचं आणि ग्राइंड करूया। अशा प्रकारे आपण तांदूळ आणि उडदाची डाळ ग्राइंड करून एका पातेल्यामध्ये ठेवलेला आहे आणि यामध्ये आता आपण थोडं मीठ टाकून याला 8 ते 10 तास रेस्ट करायला ठेवूया। कारण की रेस्ट करणे म्हणजे ते आंबवणे एक प्रकारचं असतं। तर 8 ते 10 कमीत कमी 8 ते 10 तास याला लागतात। तर रात्रीला ठेवलं तर फारच चांगलं, किंवा मग दुपारी करत असेल तर 8 ते 10 तास लागतात। तर आता आपण याला मीठ टाकून 8 ते 10 तासासाठी रेस्ट करायला ठेवूया। त्या आपले 10 तास झालेले आहे। मी ओव्हरनाईटला ठेवलेलं होतं हे पीठ आणि ते छान फुलून आलेलं आहे, दिसते आहे। आता आपण यामध्ये रात्रीला जे मीठ टाकलं होतं ते अगदी थोडं टाकलं होतं। आता आपल्याला जे चवीनुसार टाकायचं आहे, थोडं मीठ टाकायचं आहे। तर मीठ टाकल्यावरती त्याला खूप सारं फिरवायचं नाही, कारण की यामध्ये जे एअर आलेली आहे ती हलवल्याने कमी होऊन जाईल। आता हे छान फुललेलं आहे, दिसते आहे, चांगलं फुललेलं आहे। आणि आता आपण लगेचच इडली करायला स्टार्ट करूया। मी इथे एक पातेले म्हणजे एक कुकर ठेवलेला आहे गॅसवरती, त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि एक स्टँड ठेवलेला आहे। आता आपण त्याच्यावरती इडली पात्र ठेवूया। तर सर्वप्रथम आपण इडली पात्राला ग्रीस करूया। तेल लावायचं आणि ग्रीस करून घ्यायचं सर्व इडली पात्रांना। आता इथे मी अगदी थोडं अर्धा चम्मचपेक्षा सुद्धा कमी 1 कप फ्रूट सॉल्ट टाकते आहे आणि त्याच्यावरती थोडं 2 थेंब पाणी टाकते आहे आणि त्याला मिक्स करून घेऊया। छान मिक्स करून घ्यायचं त्याला। आणि आता आपण या इडली पात्रामध्ये हे बॅटर टाकून घेऊया। आता आपण हे इडली पात्र रेडी केलेलं आहे आणि ह्या प्लेट्स ज्या आहे ह्या अल्टरनेट ठेवायच्या, जेणेकरून जी खालची इडली आहे ती त्या प्लेटला चिपकणार नाही। तर आता आपला कुकर गरम झालेला आहे आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवले आहे। आता आपण हे इडली पात्र त्या कुकरमध्ये ठेवूया। या पद्धतीने मी कुकरमध्ये ठेवलेला आहे आणि आता आपण त्याच्यावरती एक प्लेट झाकून ठेवूया। कुकरचं झाकण लावायचं नाही आणि आता आपण 10 मिनिटांनी मीडियम फ्लेमवरती याला ठेवूया आणि 10 मिनिटांनी बघूया। आता आपण एकदा चेक करूया, 10 मिनिटं झालेले आहे। आता चेक करूया।
आता आपण या इडलीमध्ये एक काहीतरी टाकून बघूया. चिपकलेला नाही आहे, याचा अर्थ आपली इडली झालेली आहे. तर आपण हे इडली पात्र काढून घेऊया. आता आपण हे इडली पात्र सेपरेट केलेलं आहे आणि याला आपण थंड होऊ देऊया आणि त्यानंतर आपण यांना काढून घेऊया. आता आपण याच्या कडा सैल करून घेऊया आणि ह्या इडल्या काढून घेऊया, कारण की आता थंड झालेलं आहे. आणि आता आपण ह्या इडल्या काढून घेऊया. इडली ही छान फुललेली आहे. असं छान कडा सैल करून घ्यायच्या आणि ह्या इडली काढून घ्यायची. मस्त आणि छान फुललेली दिसते आणि जाळीदार पण आलेली आहे, छान मस्त. अशा प्रकारे सर्व इडली आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण ह्या इडल्या संपूर्ण काढून घेऊया. अशा प्रकारे हे आपल्या इडल्या रेडी झालेल्या आहे आणि खूप सॉफ्ट झालेल्या आहे. असं बघू शकता, खूप सॉफ्ट झालेले आहे आणि छान झालेले आहे. आणि ही खोबऱ्याची चटणी आहे आणि हा सांबार आहे. तर खोबऱ्याच्या चटणीची मी रेसिपी केली होती, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. तसं सांबारची पण लिंक दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप मस्त झालेली आहे इडली आणि तुम्ही पण करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटसुद्धा करा. आणि सोबत बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करा बरं का, जेणेकरून मी नवीन रेसिपी टाकेल तर तुम्हाला कळेल. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. बाय बाय. पुन्हा भेटूया आपण नव्या रेसिपीसोबत.